गावाकडच्या भूतांच्या गोष्टी. रोजच्या जाचाला कंटाळून शेवटी गावकऱ्यांनी व मांत्रिकांनी मिळून त्या झाडांच्या कडेने रेषा आखली. वाईट शक्ती ती रेषा पार करू शकत नव्हती. तरीही एकदा त्या वाटेकडे गेलो की पुढे प्रकाश नाहीसा व्हायचा. वर निळसळ काळ्या आकाशाची चिंचोळी पट्टी आणि दोन्ही हातांना वृक्षांच्या रांगा होत्या. गुडूप अंधार बरा की वेड्यावाकड्या हलणाऱ्या सावल्या बऱ्या असा प्रश्न पडायचा. वाऱ्यासारखे पळणारे, सावलीच्या एका डागातून दुसऱ्या डागात सरकणारे, झाडांच्या मागे लपून मधून मधून डोकावणारे ते आकार. समजा एखादा गेलाच त्या रस्त्याने की आधी झाडं त्याला चांगली आत येऊ देत आणि मग सगळ्या बाजूनी तो वेढला गेला की खसखसायला लागत. त्यांचा आपापसात कसला किडका विनोद चाले आणि एकदा त्यांच्यात ही खसखस पिकली की मग झाडामागे आणखी कोणी येऊन उभे राहत. याच आकारांची सर्वांना खरी भीती वाटे. विश्वास नसला तरी माणूस एकदा त्या रस्त्याला लागला की तोंडाने देवाचे नाव पुटपुटायचा. एखाद्याने गळा आवळून धरल्यासारखं समोर नजर ठेवायचा. आणखी एक वळण, मग एकच वळण आणि मग ते पार केलं की उजेडच उजेड. रोजच्या या यातायातीचा लोकांच्या प्रकृतीवर परिणाम झाला नाही तरच नवल. लोकांना दचकून जाग यायला लागली. शेवटी सर्वांनी एका सायंकाळी तिथे जंगलातील त्या भागात आग लावली आणि जे इतके दिवस लपून असलेले जग होते ते सर्वांसमोर आले. जंगलातून किंचाळण्याचे, रडण्याचे, हसण्याचे आवाज येऊ लागले. कोणी घसा बसल्याप्रमाणे गुरगुरत, कोणी विव्हळत, कोणी झाडामागे लपून डोकावत, कोणी उलटी आल्याप्रमाणे ओकारी काढत. हळूहळू आवाज कमी होऊ लागले. काही सावल्या उडून वर आकाशात जाऊ लागल्या. त्यातील एक मात्र खूप वेळ तग धरून होती. ती हे जग सोडून जायला तयारच नव्हती. आम्हाला ते झाडांवर दिसलं. हुप्प्या माकडाप्रमाणे ते एका झाडावरून दुसऱ्या झाडावर सारखं उड्या मारत होतं. जाण्याची त्याची इच्छाच नव्हती. घसा बसल्याप्रमाणे ते गुरगुरत होतं. वरून खाली उतरत होतं. आग जाणवली की ओरडत पळत होतं. तेवढ्यात त्या आगीतून एक बाई किंचाळत बाहेर पळत आली. पण सुरक्षा रेषेच्या बाहेर मात्र येऊ शकली नाही. तिच्या हातातून एक बाहुली मात्र खूप दूर बाहेर जाऊन पडली. हे मात्र कुणास दिसले नाही. तिच्या डोळ्याच्या खोबणीत बुबुळ मात्र नव्हती. तिने हातात एक लहान बाळाचे अर्धे धड पकडले होते. ते ती आता दोन्ही हातांनी दाबून जोरात पिळून काढत त्यातील रक्त खाली पाडत होती. तिचा निम्मा भाग आता आगीने जळत होता. पण ती सर्वांकडे झाडांमधून रागाने पाहत होती. शेवटी त्या लहान बाळाच्या मुंडक्यातील तोंडात तिने हात घालून त्याचा जबडा फाडून वरचा भाग वर आणि उरलेला भाग खाली असा केला. लोक हे भयानक दृश्य पाहत होते. ती अजूनही जळत चालली होती. शेवटी खोकऱ्या आवाजात ओरडत तिचेही शरीर या आगीत विलीन झाले. एक काळी सावली तिच्यातून जाऊन वर हवेत विरघळताना सर्वांनीच पाहिली. हा खेळ 1-1.5 तास चालला. विव्हळण्याचे आणि इतर सर्व आवाज आता बंद झाले होते. आता फक्त खरे जंगल जळत असल्याप्रमाणे तो आवाज येत होता. लोक आपापल्या घरी जाऊन झोपायचा प्रयत्न करू लागली. गावात पुढच्या दिवशीचा सूर्योदय फार वेगळा होता. ती भीती आता टळली होती. गावात लोक आता निर्धास्त राहू लागली. पुढे अनेक महिने त्या गावात काही झाले नाही. रमेश, त्याची पत्नी निशा आणि त्याची मुलगी आदिती यांच्यासोबत आपल्या गावाला जात होता. वेळ रात्रीची होती. प्रवासात त्यांची गाडी बंद पडली. पुन्हा गाडी सुरू करताना गाडीचा आवाज येत होता. पण गाडी मात्र पुढे जात नव्हती.
4 चाकी गाडी होती म्हणून सुरक्षित वाटत होतं. कुणास ठाऊक का, पण रमेशला असे वाटले की गाडीला कुणीतरी मागून घट्ट धरून ठेवलं आहे. रमेश स्वतःच्या या विचारावर स्वतःच मनाशी हसला. आदितीला झोप लागली होती. त्याची पत्नी मात्र खिडकीतून बाहेर पाहत होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूना जळालेलं जंगल होतं. या जंगलाला कशी लागली असावी असा प्रश्न तिला पडला होता. आदितीला झोपेत चालण्याची सवय होती, पण यावेळी अचानक काय झाले की त्याची मुलगी अचानक जोरात उठली आणि ओरडत गाडीचे दार उघडून बाहेर पळत सुटली. रमेशने पटकन गाडी बाहेर येऊन तिला त्या जंगलात जाण्यापासून थांबवले. एका जळक्या झाडाला एक बाहुली टांगली होती. आदितीने ती बाहुली मात्र आपल्या सोबत घेतली. यावेळी गाडीत बसताना रमेश व त्याची मुलगी आदिती हे पुढे बसले आणि त्याची पत्नी मागे बसली. ती बाहुली मागच्या सीटवर ठेवली होती. प्रवास परत सुरू झाला. काही वेळ असाच गेला. रमेशचे लक्ष जेव्हा आरशात गेलं तर मागच्या सीटवर त्याला पत्नी निशा झोपलेली दिसली. तिच्या शेजारी ती बाहुली बसली होती, पण ती बाहुली पुढच्या बाजूला झुकलेली होती. तिचे फक्त केस आणि डोक्याचा वरचा भाग दिसत होता. तिने झपकन आपले डोके वर फिरवले. रमेशच्या काळजाचा ठोका चुकला. समोरून एक भरधाव ट्रक येत होता, पण रमेशने गाडीचे संतुलन सावरले. अचानक या धक्क्यामुळे त्याची पत्नी व मुलगी यांना जाग आली होती. पुढे मात्र प्रवासात असे काहीच घडले नाही. ते त्यांच्या घरी पोहोचले. हे घर त्यांनी नवीनच घेतलं होतं. फार तर 3 महिने झाले असतील. रात्रीचं जेवण करून सर्वजण झोपी गेले. उन्हाळ्याचे दिवस चालू होते. सुट्टी अजून संपली नव्हती. रमेशचे काम मात्र सुरू झाले होते. दिवसा निशा आणि मुलगी आदिती या दोघीच घरात असायच्या. आज मात्र आदिती कुणाशीच बोलत नव्हती. तिच्या बाहुलीसोबतच खेळत आणि बोलत होती. निशा किचनमध्ये काम करत असताना तिला आदितीच्या खोलीतून कसला तरी आवाज आला. तिने खोलीचे दार उघडले तर खोलीत आदिती नव्हती. तिच्या बेडवरती बाहुली बसली होती. तिचे तोंड फुटले होते, कपडे जळले होते. बाहुलीचा एक डोळा फुटका होता, दुसरा डोळा करकर फिरत होता. तिचे हातपाय अडकत अडकत हलत होते. दात विचकत त्या बाहुलीतून लहान बाळाचा रडण्यासारखा आवाज येत होता. बाहुलीचे दोन्ही डोळे निशाकडे पाहत होते. अचानक ती बाहुली तोंडावर खाली पडली. निशाने ते दार जोरात लावून घेतले. मुलगी आदिती घराबाहेर अंगणात खेळत होती. त्यांच्या अंगणात एक विहीर सुद्धा होती. दुपार अशीच गेली. रात्री निशाने रमेशला तो प्रसंग सांगितला, तर त्याने फार लक्ष नाही दिले. रात्री रमेशला लवकर झोप लागली. त्याला असे दिसले की तो एका जंगलात उभा आहे. तो पुढे चालत गेला तर त्याला एक रस्ता दिसला. दोन्ही बाजूंना झाडे असलेला रस्ता. काही वेळाने एक मांत्रिक आणि काही गावकरी रमेश जवळ गोळा झाले. कोणी रमेशकडे लक्षही दिले नाही. मांत्रिकाने झाडांना आग लावून टाकली. रमेशला भाजू लागले. जंगलातून विव्हळण्याचे, किंचाळण्याचे, हसण्याचे आवाज येऊ लागले. त्याला त्या आगीत आदिती दिसली. तिच्याकडे बाहुली होती. ती बाहुलीला चाकूने भोगसत होती. त्या बाहुलीचे बुबुळ फुटून बाहेर आले. रमेशला जाग आली. तो अचानक उठून बसला तर त्याच्या डोळ्यांसमोर त्याच्या पोटावर ती बाहुली बसली होती. लाल रक्ताने माखलेली, विचकट हसणारी, बुबुळे बाहेर आलेली. रमेशचा श्वास छातीत अडकला. त्याला पुढच्या दिवशी दवाखान्यात नेण्यात आले. त्याला हलता येणे बंद झाले होते. आदितीला घरात ठेवून दिशा दवाखान्यात जात असे. रात्री निशाला दवाखान्यातच झोप लागली. आदिती घरात एकटीच होती. तिला कुणाच्या तरी पळण्याची चाहूल लागली. तिने तिच्या खोलीचे दार उघडले. बाथरूमची लाईट चालू होती. ती हळूहळू बाथरूम जवळ जाऊ लागली.
आतमध्ये तिला एक हिरव्या साडीतील बाई दिसली. ती बाई अंगाई गीत म्हणत होती. तिच्या कुशीत होती ती बाहुली. ती बाई अचानक गरगर मान फिरवू लागली. तिने आदितीकडे पाहिले. ये ये माझ्याकडे असे हात वर करून ती आदितीला बोलावत होती. आदिती घाबरून किंचाळत हॉलमध्ये गेली. तिच्या मागे तिला हसण्याचा आवाज आला. एक काळी सावली तिचा पाठलाग करत होती. आदितीने दरवाजा उघडला आणि ती घराबाहेर पळत सुटली. समोरच विहीर होती. अचानक तिचा पाय खालून कोणीतरी पकडला. विहिरीत जोरात पाणी आदळल्याचा आवाज आला. निशा सकाळी घरी आली. तिला आदिती कुठेच दिसली नाही. तिने विहिरीत पाहिलं तर त्यात तिला बाहुली तरंगताना दिसली. निशा घाबरून मागे झाली. पोलीस ठाण्यात जाऊन केस नोंदवणे सुद्धा तिच्या लक्षात आले नाही. रात्री निशा घरी झोपली होती. झोप तिला कधी लागली तिलाच समजलं नाही. स्वप्नात ती एका जंगलात होती. अचानक जंगलाला आग लागली. निशाने सगळीकडे पाहिले. काही अंतरावर तिला तिची मुलगी आदिती एका खडकावर बसलेली दिसली. आदिती रमेशला चाकूने भोगसत होती. रमेशच्या एका डोळ्यात चाकू घुसला. त्याचे बुबुळ बाहेर आले. आदिती उठून मोठमोठ्याने हसत आगीतून जंगलात पळत आहे असे निशाला दिसले. झाडामागून अजून कोणीतरी एक डोकावून पाहत खसखसा दात विचकून हसत होतं. रमेश खाली लोळागोळा होऊन पडला होता. निशाला अचानक जाग आली. वर पंखा घरघर फिरत होता. त्यावर तिला आदिती फासावर लटकलेली दिसली. तिच्या मानकुटीवरती बाहुली बसली होती. दोरीचा करकर आवाज येत होता. गोल गोल फिरत आदिती त्या दोरीवर हेलकावे खात होती आणि तिचे डोळे बाहेर आले होते. नाकातून रक्त सांडत होतं. हे दृश्य पाहून निशाला जागीच हृदयविकाराचा झटका आला. 2 दिवसांनी सडलेल्या वासामुळे इतर लोकांना ही गोष्ट कळली. पोलीस आले. विहिरीत आदितीचा फुगून मोठा झालेला मृतदेह तरंगत फिरत होता. घरात निशाचा मृतदेह डोळे उघडे ठेवून हातपाय वाकडे करून छताकडे पाहत होता. रमेश ही बातमी ऐकून वेडा झाला. त्याला आता नुकतीच हालचाल करता येऊ लागली. आता त्याला इतर काही आठवेनासे झाले. त्याला वेड्यांच्या इस्पितळात हलवण्यात आले. तो फक्त जंगल, आग, बाहुली असे काहीतरी परळत असे. त्याच गावच्या जवळ असणाऱ्या एका वस्तू संग्रहालयात एका काचेच्या रिकाम्या तावदानात कालपासून अचानक एक नवीन बाहुली दिसत होती. मोठ्या डोळ्यांची, लाल कपड्यांची, हसणारी बाहुली. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.